नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार मटण बनवायला एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने झटपट असं कुकरमध्ये बनवायचं आहे मटण रस्सा. चला तर आपण मेकिंग बघूया. आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि शेअर करायला जास्तीत जास्त शेअर करा ही रेसिपी. आणि थँक्यू फॉर वॉचिंग. तर आपण मेकिंग बघूया. यासाठी मीडियम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत. हे आपल्याला हे कांदे घ्यायचे आणि बारीक चिरून अशा प्रकारे बारीक चिरायचे कांदे. आणि मी एक मिरची घेतली आहे, 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मी मिरची एकच घेतली कारण आमचा घरचा मसाला जो आहे तो खूप स्पायसी आहे, त्याच्यामुळे मी एकच मिरची घेतली. तुमचा मसाला जर तिखट नसेल तुम्ही 2 किंवा 3 मिरच्या घेऊ शकता. असं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी 2.5 चम्मच इतकं मी तेल टाकणार आहे कुकरमध्ये. आणि तेल खूप आपल्याला कुकर गरम करून, तेल गरम झालं आणि मटण म्हटलं की थोडासा तेल हवंच असतं थोडंसं. तर आपलं हे तेल गरम झालेलं आहे. मी कांदा टाकणार आहे. आपल्याला तेलावर कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा लवकर शिजावं म्हणून ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे अगोदरच. तुम्हाला सगळ्यांना आता माहितीच असेल, कांदामध्ये मीठ टाकलं तर लवकर शिजला जातो. आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा कांदा आपल्याला शिजवून द्यायचा आहे तेलावरती. कांदा शिजल्यानंतर मग आपण त्याच्यात टाकायचं ते हिरवं वाटण केलेलं मिरची, लसूण, कोथिंबीरचं हे वाटण टाकायचं आहे. तेही तेलावर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं वाटण आणि कांदा छान फ्राय झालेला आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता. आपल्याला टाकायचा घरचा मसाला. मी घरचा मसाला टाकणार आहे आता. मी 2 चम्मच इतका मसाला टाकणार आहे. हा आमचा घरगुती वर्षभर टिकणारा मसाला आहे. 2 चम्मच इतका आणि अर्धा चम्मच जास्त हळद टाकणार आहे. पुन्हा तेलावर छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. हे मटण नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. तुम्ही एकदा बनवलं तर पुन्हा पुन्हा खाल. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मटण हे तेलावर छान शिजवून घ्यायचं आहे. वाटण सगळं असं छान मॅरिनेशन मिक्स झालं पाहिजे आपल्याला. आपण जो कांदा मसाला टाकला आहे तो आपला आता तुम्ही बघू शकता. मटण मी छान शिजवून घेतलेलं आहे तेलावरती. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाऊण कप म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडा जास्त पाणी टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि झाकण लावून घ्यायचं आणि 4 शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. आता त्यासाठी दुसरा अजून एक वाटण लागण्यासाठी मी 1 कांदा, अर्धा सुक्कं खोबरं आणि 4 काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर कांदा असा बारीक चिरायचा आहे आणि मिरची आणि सुक्कं खोबरं असं आपल्या तेलावर छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि वाटण थंड झालं की मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यात पाणी टाकायचं आहे तुम्हाला आणि मिक्सरला बारीक पेस्ट करायची. अशा प्रकारे अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे तुम्हाला. आणि मी 2 बटाटे घेतलेली आहेत. मटण आता मी 4 शिट्ट्या काढून झालेला आहे. कुकर आपला थंड झाला आहे. शिट्ट्या तर आपण बघूया. आता बघा, तुम्ही बघू शकतात मटण आपलं अर्धा शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा हा जो आपण बनवलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पूर्ण मसाला त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला.
पाणी टाकायचं आपल्याला मसाल्यात. आता मी जे 2 बटाटे मीडियम आकाराचे 2 बटाटे घेतले होते, बटाटे असे कापून त्यात टाकायचे आहे. ते आपण जो वाटणमध्ये ते आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मटण तुमचं जर कोवळं असेल तर लवकर शिजेल आणि जर हे नसेल तर मग लवकर शिजत नाही. माझं हे टोटल 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये माझं मटण टोटली शिजलेलं आहे. आता आपण ते झाकण लावून घेऊया, 3 शिट्ट्या काढून घेऊया. वास तो भन्नाट येतोय मस्त. 3 शिट्ट्यानंतर बघूया आपण. आता मी मटण एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. मी आमच्या घरचा घरगुती मसाला, गरम मसाला तो ॲड करत आहे. वरून कोथिंबीर टाकत आहे आणि तुम्ही नंतर त्याच्यामध्ये आपण अगोदर मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही परत एकदा चाकून टेस्ट करून बघा. मीठ जर तुम्हाला वाटतं कमी आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात एक्स्ट्रा. सगळं परत 5 मिनटं शिजवायचं आहे आपल्याला हे कढईमध्ये पण गरम मसाला टाकल्यानंतर. आणि भाकरीसोबत, भातासोबत पण खूप छान लागतं हे मटण. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. थँक्यू फॉर वॉचिंग.